तर कसे काय मंडळी, तर स्वारी निघाली सकाळी सकाळी फिराग आणि मंडळी आज पप्पा रिक्षा चालवतात त्याच्यामुळे आपण बिंदास्तपणे बसू शकतो आईच्या बाजूक. तर फायनली आम्ही येऊन पोहोचलो कुडाळमध्ये आणि इलेल्या बाजारात भेटली गर्दी मंडळी, कारण आता चतुर्थी पण तोंडावरती असं तर गर्दी जास्त. तर आई आणि मी दोघा जण खुश होतो कारण मंडळी कालच आपले झाले 10,000 सबस्क्रायबर कंप्लीट. तर फायनली आपण येऊन पोहोचलो कुडाळमधील फेमस दुकान फॅशन झोनमध्ये. कपड्याचं दुकान मंडळी आणि इलो वेगळ्याच कामाक आणि वेगळ्या कामा आणि आणा नाही असा मंडळी कधीच व्हायचा नाही. तर मंडळी बघता बघता आणा वाटतं ही पॅन्ट आवडली, विचारलंय तर काय सांगल्यानंतर तुम्हीच ऐका. आवडली आवडली. फायनली आपलं काम तर झालं, पण मंडई आज गरमीन झाले हैराण. तर येऊन पोचलो कुडामधील फिश मार्केटमध्ये आणि आईचे मंडई मासे तर घेऊन झाले. तर कुठचे मासे आणले तर आपण तुम्हीच ऐका. काय घेतलं आई? बांगडे. आईचे फेवरेट बांगडे आहेत मंडई. फायनली घरा घेऊन बाहेर पडलो आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे मंडई जाताना आणि येताना दोन्ही टाइम पप्पानीच गाडी चालवली. तर सगळा सामान घेऊन एकदा गाडीच्या बाहेर उतरले आणि पप्पानी घेतल्याने आपलं दरवाजा उघडूक. तर फायनली गेलो आपण मासे कट करू, म्हणजेच मासे सुटी करू. तर मंडई